portal as per the norms of UGC, University and Rank Division, Delhi. Pratyek college kade given separation portal asayla pahije asa ek mandate aahe. So we are also providing that given separation portal. Mahatvachu part faculty and student profile. That also we are providing through the software. Collaborative and peer learning. Green campus certification. As a institute, as a college, तुम्ही national development साठी काय support करत आहात? 7 criteria ला त्यांनी green practices म्हणून mention केलं आहे, especially NAC मध्ये. So we are providing this green campus certification and finally result analysis and report generation. So अशा या these are the different facilities ज्या आम्ही या software मधून provide करतो. यांचे titles या ठिकाणी mention केले आहेत आणि upcoming slides मध्ये आपण याचा एक brief overview त्या ठिकाणी देऊ. So shall we proceed, sir? Yeah. Now, in this online system, there will be 4 different types of login. So you will be getting college, faculty, principal, faculty, student and parents. So different login category provide karayla dete. As a principal, head of the institute, there is a separate ID and login. Every user can access all the data. If you have a faculty, you can access a personal user ID and password. Every student also from the institute, all the departments, you can access all the branches. Arts, commerce, science, and streams. The second students were as an individual ID password provided. And finally, if college is willing to upon Chinese was the then ID password provide provision. They are logging with the nature of the database that you can access provision. Now, we will be discussing every single facility. So the first facility is regarding LMS, that is learning management system. So using this learning management system. Hello sir. Yes sir. We have an administrative cell with us. Is it possible to have provide access to them with this services? As you have mentioned here, principal, faculty members, students and parents. Okay. Is it possible to accommodate administrative cell also here? Yes sir, we can accommodate them and we can provide them access to specific database also, like a database of students, faculty, fees, finance modules, so we can provide them. Because non-teaching staff is a very vital component of this system. Correct sir, they are the major stakeholders also. As it has not been mentioned here, that's why I am asking. Sir, we can provide access to non-teaching staff also. That provision is there in the software. Okay. Okay sir, fine. So the first part, that is learning management system, LMS. Using this LMS, we can register students in the portal, we can assign them some course, we can track progress, and we can share notifications with all. So if you have a question, suppose you have a physics subject, and in physics, you have a circular motion theory. Okay? So in this case, the faculty of the physics, then I have a course mulana assigned to write ourselves. So, technically, can the login modum to content upload to the shaktis, and once they will upload the content, that will be shared with all the students of that physics department. But, mula then to login to room, take a faculty ni update kerala ahe, take PDF made, kiva PPT, kiva audio, video, yes, again, form of the collection study to review. By using this facility of learning management system, a simple ज्याचा आपल्या नोट्स असतात, डॉक्युमेंट्स असतात, हे सगळे हायलाइट्स होतात. सर, याची प्रोव्हिजन आहे या सिस्टम मध्ये, ती प्रोव्हिजन अशी आहे दॅट आय विल लेट यू नो. आता या ठिकाणी मी वरती क्लिक केलेलं आहे. ओके, जसे इथे फार्मसी बी फार्मसी खाली आहे फार्मास्युटिकल क्वालिटी अश्युरन्स, त्यावेळेस आपण कॉलेज रजिस्ट्रेशन करू. ओके, रजिस्ट्रेशन करताना डिपार्टमेंट वाईज त्या ठिकाणी फॅकल्टीचे रजिस्ट्रेशन होते. नो यू कन्सिडर सपोज यू आर दी हेड ऑफ द इन्स्टिट्यूट, से फॉर एक्झाम्पल, ओके, त्या ठिकाणी तुमचं लॉगिन केल्यानंतर तुम्हाला दिसेल डिपार्टमेंट ऑफ मॅथमॅटिक्स, डिपार्टमेंट ऑफ फिजिक्स, डिपार्टमेंट ऑफ केमिस्ट्री,
the faculty of commerce, faculty of arts, आणि मग तुम्ही स्ट्रीम वाईज त्या ठिकाणी त्यांचा डेटा फेच करू शकता. प्रोव्हिजन इज ऑलरेडी देअर इन द सिस्टम. जर समजा आपण जसं आत्ता केलेले आहे तर त्याच्यासाठी वेगळं जर हे केलं आपण वेब पेज डेव्हलप केलं की डिपार्टमेंटल प्रोफाईल साठी तर ते जास्त चांगलं राहील. म्हणजे तिथे जाऊन ते करू शकतील आपल्या डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये. कारण त्याच्यामध्ये टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ येतो. लॅबोरेटरी जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लॅब असिस्टंट आहेत, लॅब अटेंडंट आहेत, यांचं सर्वांचं प्रोफाईल तिथे येतात. आणि आता जसं फॅकल्टी, त्यानंतर स्टुडंट्स, इन्स्टिट्यूट आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या याचं डिपार्टमेंटल प्रोफाईल हे जर टाकत असू तर आणखी जो ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ आपल्याजवळ असतो यांचं सुद्धा प्रोफाईल्स त्याच्यामध्ये नाही आहेत दिलेले. तर कारण ते सुद्धा महत्वाचे असतात याच्यामध्ये. त्यांना सुद्धा त्यांनी केलेल्या कामाचं काहीतरी तिथे रिवॉर्ड्स मिळतात. आणि म्हणून त्यांचे सुद्धा एक इन्स्टिट्यूट म्हणून जे काही योगदान असेल ते आपल्याला याच्यामध्ये हायलाइट करता येऊ शकेल. म्हणून सर म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह साठी पण हे ऑप्शन्स आहेत, पण त्यांची लॉग इन चे जो म्हणजे जो सिनेरियो तो वेगळा आहे. करंटली आपण फॅकल्टी अकाउंट मध्ये आहोत, सो फॅकल्टी अकाउंटला ऑल द डेटा विल बी डिस्प्ले विच विल बी रिलेटेड टू द फॅकल्टी. ओके, कारण ते सब्जेक्ट आहे, अकॅडमिक ट्रेनिंग आहे. नॉन टीचिंग चे जे अकाउंट असतील त्याच्यामध्ये ऍडमिन रिलेटेड जे काही डॉक्युमेंट्स असतात आणि त्यांच्या प्रोफाईल ते त्या ठिकाणी सेग्रिगेट करून डिस्प्ले केले जातात. सो आय अंडरस्टँड दी कन्सर्न, फक्त आपल्याला डिपार्टमेंट वाईज सर्टिफिकेट प्रोफाईल सेपरेट करावे. ते केलं तर जास्त चांगलं होईल. म्हणजे ही तुमची जी आता तुम्ही जे सिस्टम इव्हॉल्व केलेली आहे ही आणखी परिपूर्ण होईल असं मला वाटतं. सो दिस वॉज रिगार्डिंग दी इन्स्टिट्यूशनल इव्हेंट्स जे आपण पूर्ण त्या ठिकाणी डॉक्युमेंट करू शकतो फॉर रिस्पेक्टिव्ह अकॅडमिक इयर्स. नाउ मूव्हिंग अहेड, मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट अँड दॅट इज रिगार्डिंग दी रिझल्ट अनालिसिस ऑर इंटरनल असेसमेंट स्कोर. एज अ इन्स्टिट्यूट आपण दोन प्रकारचे एक्झाम कंडक्ट करतो, इंटरनल अँड एक्सटर्नल. मिनिमम इंटरनल म्हणजे कॉलेज लेवलला जे आपल्याकडे एक्झाम्स होतात त्या सर्व एक्झाम, आणि एक्सटर्नल एक्झाम्स आर दोज एक्झाम्स विच आर कंडक्टेड अँड मॉनिटर्ड बाय द इन्स्टिट्यूट. सो दोन्ही एक्झाम्स आपल्याला रिझल्ट अनालिसिस त्या ठिकाणी करावं लागतं. जसं आता युनिट टेस्ट असतील जे आपण जरी पेपर बेस एक्झाम कंडक्ट केल्या त्याचं सुद्धा अनालिसिस करावं लागेल. आणि युनिव्हर्सिटी जे काही रिझल्ट देतात त्याचं सुद्धा रिझल्ट अनालिसिस आपल्याला त्या ठिकाणी मॉनिटर करावं लागतं. सो हाऊ वी कॅन डू दिस, वन्स अगेन आय विल गो बॅक टू दी फॅकल्टी अकाउंट. हियर देयर इज अ टॅब कॉल्ड एज द रिझल्ट अनालिसिस. थँक्यू सर. Thank you.